गोवा डेअरीच्या दूध दरात अचानक मोठी वाढ झाल्यामुळं ग्राहकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे। आधीच महागाईनं पोळलेल्या ग्राहकांना आता वाढीव दरानं गोवा डेअरीचं दूध खरेदी करावं लागणार आहे। एका लिटर मागे 4 रुपयांची वाढ केली असून आजपासून हे नवे दरवाढ लागू होणार आहेत। विशेष म्हणजे गेल्या 8 महिन्यात गोवा डेअरीनं ही दुसऱ्यांदा दरवाढ केली आहे। राज्यातल्या ग्राहकांचा विश्वास संपादन केलेल्या गोवा डेअरीनं दूध दरात वाढ केल्यामुळं सर्वसामान्यांचं टॉनिक असलेलं दूध महागड्या दरानं खरेदी करावं लागणार आहे। यामुळं आधीच महागाईनं होरपळलेल्या ग्राहकांच्या खिशाला मात्र कात्री लागणार आहे। यापूर्वी 1 मे 2022 रोजी गोवा डेअरीनं दूध दरवाढ केली होती। आता 8 महिन्यांच्या काळात पुन्हा एकदा दरवाढ केली असून सरासरी किमान 6 ते 8 रुपये वेगवेगळ्या प्रकारच्या दूध पाकिटांवर वाढवल्याचं स्पष्ट झालंय। गोवा डेअरीच्या दूध दरात गुपचूप दरवाढ केली असल्याचं स्पष्ट दिसतंय, कारण दरवाढ करण्याअगोदर तसं जाहीर केलं जायचं। मात्र आज केलेली ही दरवाढ गुपचूप असून काही दूध वितरकांना वाढीव दूध दराचं पत्रक वितरित केलं असून काही मात्र यातून अनभिज्ञ असल्याचं दिसून येतंय। विशेष म्हणजे गोवा डेअरीच्या अर्ध्या लिटरच्या पाकिटाला 27 रुपये द्यावे लागायचे, मात्र आता 29 रुपये द्यावे लागणार आहेत। तर हायफॅट 1 लिटरच्या दुधाला कालपर्यंत 62 रुपये द्यावे लागायचे, तिकडे आता 67 रुपये मोजावे लागणार आहेत। त्यामुळे वेगवेगळ्या तऱ्हेच्या दुधांवर साधारण 5 ते 6 रुपये प्रति लिटर दरवाढ झाली आहे। गोवा डेअरीचा कोसळता डोलारा सावरण्यासाठी ही दरवाढ केल्याचं सांगितलं जात आहे। सध्याच्या स्थितीत गोवा डेअरीकडून 57,000 लिटर दुधाची विक्री होते, त्यापैकी 10,000 लिटर दूध हे राज्याबाहेरून आणावं लागतंय। गोवा डेअरीतल्या अवास्तव नोकरी भरती तसंच इतर कथित घोटाळ्यांमुळे मागच्या आमसभा गाजल्या होत्या, त्यातच आता दरवाढ केल्यामुळं दूध उत्पादकांना त्याचा काही फायदा होणार का असा सवाल करण्यात येतोय। आजपासून लागू केलेल्या दूध दरवाढीतील 2 रुपये शेतकरी म्हणजेच दूध उत्पादकांना तर 2 रुपये डेअरीला मिळणार आहेत, परंतु पशुखाद्यही प्रति किलो 4 रुपयांनी महागलंय। या दरवाढीबद्दल तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त केली जाते।